हॅलो फ्रेंड्स, गृहिणीचा आधार यूट्यूबवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। आजची रेसिपी पालक पनीर आहे। आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी मी पालक हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे। पालकाची एक पेंडी मी नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती मी कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवलेली आहे। भाजी शिजताना आपल्याला त्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही आहे। भाजी ही एकदम आपल्याला मऊ शिजवून द्यायची आहे। ऑलमोस्ट आपली भाजी शिजलेली आहे। आता आपण हे काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर पालकाचा हिरवा रंग भाजी केल्यानंतर थोडाफार बदलतो, तर तो बदलू नये म्हणून त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे। मी एका पातेल्यामध्ये आईस क्यूब घेतलेले आहेत, म्हणजे थंड पाणी घेतलं तरी चालेल आणि शिजलेली पालक आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि बुडवून घेऊन आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, मिक्सरच्या जारमध्ये घालूया बघा। आणि मिक्सरच्या जारमधून मी फिरवून काढलेली आहे। तर थोडीशी भरड आपल्याला ठेवायची आहे पालकाची आणि ती 2 चमचे बाजूला काढून ठेवली आहे आणि परत एकदा बारीक करायचे आणि नंतर मी ते कढई तापायला ठेवलेली आहे। तर कढईमध्ये सगळ्यात आधी तेल घालून घेऊया। जिरं तडतडण्यासाठी टाकलेलं आहे, नंतर लसूण, मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचे। चांगलं लाल होऊन द्यायचे। पालकासाठी लसणाचा थोडासा जास्त वापर करायचा आहे। लसणाने खूप छान टेस्ट येते पालकला। सगळं हे भाजून होते तोपर्यंत आपल्याला एक सिक्रेट मसाल्यांची प्युरी तयार करायची आहे। तर त्यामध्ये काय काय घालायचे, सगळ्यात आधी 2 चमचे धणे पावडर, नंतर 2 चमचे जिरे पावडर घालणार आहोत आणि 2 चमचे गरम मसाला आणि ह्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करून सगळे हे मसाले मिक्स करून घ्यायचे। तुम्ही म्हणाले पाणी पिवळं दिसते, तर पालकाची भाजी शिजवून जे पाणी होतं ते पाणी आपण एका साईडला काढून ठेवलेलं आहे भाजीमध्ये ॲड करायला। ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे। तर त्याच पाण्यामध्ये मी प्युरी केलेली आहे आणि पालकाच्या भाजीला लिंबू किंवा टोमॅटोसारखा आंबट पदार्थ जर घातला तर पालकाचं जे गुणधर्म आहेत किंवा जे लोह आहे पालकामध्ये ते तसंच टिकून राहतं। तर ती प्युरी मी तेलामध्ये घातलेली आहे। तेलामध्ये घालताना आपल्याला बारीक गॅस करायचा आहे किंवा गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग घालायचं आहे। आणि हे जी भरड आपण 2 चमचे साईडला काढून ठेवली होती पालकाची, ती आधी घालून घेऊया। हळद घालायची आहे, थोडीशीच हळद घालायची, आपल्याला जास्त नाही घालायची हळद। हळद घातल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत लाल मिरची पावडर आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे। मिक्स होत आहे तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा आणि आपण जे मिक्सरच्या भांड्यांमधून पालकची भाजी काढली होती फिरवून, ती आता त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचे। खूप छान भाजीचा सुगंध सुटला आहे। टेस्टला सुद्धा अप्रतिम भाजी लागते ह्या पद्धतीने जर केली तर। थोडंसं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये एकदम ढाबा स्टाईल ही पालक पनीर लागते। आता आपण त्याच्यामध्ये पनीरचे जे क्यूब घेतले होते कट करून ते त्याच्यामध्ये आपण घालायचे। तुम्ही पनीरचे क्यूब हे फ्राय करून सुद्धा घेऊ शकता, मी विदाऊट फ्राय केलेले घेतलेले आहेत। मीठ घालणार आहोत आपण शेवटी चवीनुसार आणि आता त्याच्यामध्ये घालायची कसुरी मेथी, हातावरती चुरून घालायची भाजीला उकळी आल्यानंतर, जेणेकरून कसुरी मेथीचा जो सुगंध आहे तो असाच टिकून राहावा, त्यासाठी शेवटी घालायची भाजीला उकळी आल्यानंतर।
आणि भाजीला एकदम चव देणारं आहे ते बटर. बटरचे 2 तुकडे मी त्यामध्ये घालणार आहे. बटरने खूप छान टेस्ट येते भाजीला. तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर शेअर करायला विसरू नका. आता आपण सर्व करूया. तुम्ही पालकाची भाजी नानबरोबर, रोटीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. टम्म फुगलेली चपाती ही कशी करायची ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंकसुद्धा देईन. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत असेच चमचमीत पदार्थ बनवून खात राहा आणि गृहिणीचा आधार हा घेत राहा. धन्यवाद.